गोळ्याकडे खेळ खेळतात चंद्र धट्टलो पैसे गावले. कॅश कमावले ते म्हणजे सर कुठे झाले. रॉकेट घालून उचो घालून तो वयर धाडटले चंद्राचेर. कसली कसली लाचाना मेळटा रे. आंबी होता कसला असता तू दाखव कोणता किती पैसे आम्हाला काय नाही पैसे चांगले पैसे एमडीचा भाव म्हणून वापरतो बघा. आजकाल एक झाड मला म्हणतो जमीन नाही करूला टाकायचं